नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मसालेदार व एकदम टेस्टी अशी प्रॉन्स बिर्याणी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. प्रॉन्स बिर्याणी बनवण्यासाठी येथे मी अर्धा किलो प्रॉन्स घेतले आहेत. ते साफ करून पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यानंतर येथे 2 चमचे गरम मसाला घेतला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे. येथे 1 लिंबाचा रस काढून घेतला आहे आणि 2 चमचे बिर्याणी मसाला घेतला आहे. आता हे प्रॉन्स आपण मॅरिनेट करून घेऊया. हे सर्व मसाले आहेत ते या प्रॉन्समध्ये घालूया. त्यानंतर लिंबाचा रस घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे प्रॉन्स आपण कमीत कमी अर्धा तास मॅरिनेट करून घेऊया. त्यानंतर आपण प्रॉन्स बिर्याणीसाठी लागणारं इतर साहित्य बघूया. येथे मी 400 ग्रॅम बासमती तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजून ठेवलेले. त्यानंतर 2 मोठे कांदे उभे कापून घेतले आहेत. हा कांदा आपल्याला तेलामध्ये कुरकुरीत असा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे 2 मोठे कांदे आडवे कापून घेतले आहेत. त्यानंतर येथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. थोडासा पुदिना घेतला आहे. 2 टोमॅटोची पेस्ट करून घेतली आहे. 2 ते 3 चमचे तूप घेतलं आहे. अर्ध्या लिंबाचा रस घेतला आहे. येथे 2 तमालपत्र घेतलं आहे आणि खडा मसाला घेतला आहे. खड्या मसाल्यामध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा घेतला आहे. 5 ते 6 लवंग घेतली आहेत. 9 ते 10 काळी मिरी घेतली आहे आणि 2 वेलची घेतली आहेत. थोडंसं मीठ घेतलं आहे आणि इथे मी 4 चमचे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर व पुदिना याची पेस्ट करून घेतली आहे आणि तेल घेतलं आहे. सुरुवातीला आपण हा कांदा आहे तो तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आता या कांद्याला चवीनुसार मीठ लावून घ्यायचं आहे आणि या कांद्याच्या पाकळ्या आहेत ते हाताने पूर्णपणे वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि हा कांदा आपल्याला लो फ्लेमवर ब्राऊन कलर येईपर्यंत कुरकुरीत असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे आम्ही कांदा कुरकुरीत असा फ्राय करून घेतला आहे. आता आपण राईस बनवून घेऊया. टोपामध्ये मी पाणी उकळून घेतलं आहे. आता यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले आहेत ते घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये लिंबाचा रस घालूया. लिंबाच्या रसामुळे आपल्या राईसला चांगला पांढरा शुभ्र असा कलर येईल. आता यामध्ये भिजवून घेतलेले तांदूळ घालूया. त्यानंतर यामध्ये 1 चमचा तेलही घालायचं आहे. तेल घातल्यामुळे राईस एकदम सुटसुटीत होईल. तर येथे राईस शिजेपर्यंत आपण बिर्याणी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एका मोठ्या टोपामध्ये साधारण 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आडवा कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून झाल्यावर यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालूया. टोमॅटोची पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर व पुदिना याची आपण पेस्ट करून घेतली आहे ती यामध्ये घालूया. ती पेस्ट तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर यामध्ये मॅरिनेट करून घेतलेले प्रॉन्स घालूया. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये साधारण 1 ग्लास पाणी घालूया. आता यावर झाकण ठेवून कोळंबी साधारण 10 मिनिटं लो फ्लेमवर शिजवून घेऊया. येथे मी दुसऱ्या गॅसवर राईस शिजवत ठेवलेला तो झाला की नाही ते पाहूया. राईस आपल्याला 80% शिजवून घ्यायचं आहे. येथे राईस शिजत आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया व यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. इथे गाळणीमध्ये मी हा भात गाळून घेते. यावर आता वरून 1 चमचा तूप सोडूया. इथे आपला राईस बनून झालेला आहे. आता आपण प्रॉन्स शिजवत ठेवलेले ते बघूया. येथे मी 10 मिनिटं लो फ्लेमवर प्रॉन्स शिजवून घेतले आहेत. प्रॉन्स चांगले शिजलेले आहेत व घट्टसर अशी ग्रेव्ही तयार झाली आहे.
आता यावर आपण राईसचे 2 लेयर करून घेऊया. अर्धा राईस यावर पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर वरून थोडंसं तूप सोडूया. यावर आता बारीक केलेली कोथिंबीर व बारीक केलेला पुदिना पसरून घेऊया. यावर आता फ्राय करून घेतलेला अर्धा कांदा पसरून घेऊया. त्यानंतर उरलेला सर्व राईस यावर आपल्याला पसरून घ्यायचा आहे. वरून थोडंसं तूप सोडूया. त्यानंतर बारीक केलेली कोथिंबीर व बारीक केलेला पुदिना यावर पसरून घेऊया. आणि आता फ्राय करून घेतलेला राहिलेला सर्व कांदा यावर पसरून घेऊया. आता यावर झाकण ठेवून 20 मिनिटं लो फ्लेमवर ही बिर्याणी आपण वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसवर मी तवा ठेवला आहे. या तव्यावर आता अशा प्रकारे टोप ठेवायचं आहे, त्यामुळे बिर्याणी टोपाला चिकटणार नाही. येथे मी 20 मिनिटं बिर्याणी वाफवून घेतली आहे. तर येथे आपली गरमागरम एकदम चविष्ट व मसालेदार अशी प्रॉन्स बिर्याणी बनवून तयार आहे. तर तुम्ही देखील अशी प्रॉन्स बिर्याणी नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा, म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.